दादानू हा उद्याच्या मालवणातला भाडा होता. अहो इले असतंय पण काय सध्या गणेश उत्सव सुरू आहे ना म्हणून आम्ही रिक्षावाले सगळेच बिझी. आता माझा टाईट शेड्यूलच तुमका सांगताय. उद्या सकाळी मी 7 वाजता उठतले आणि आपल्या गावातली परबीना ना तिका तिच्या माहेरी म्हणजे देवली घेऊन जातले. माझा सकाळचा नाश्ता तिच्या माहेराकच होतलो. मग एकदा नाश्ता करून झाल्यावरती मी 9 वाजता देवबागला येतले. थंय मंचेकर फॅमिली माझ्या रिक्षेत भरतले आणि त्यांका घेऊन मालवणात येतले. थंय 1-2 गणपती करतले. झालो तर डबल नाश्तो त्यांच्याकडेच होतलो. मग 12 वाजता परत आपल्या गावात येतले. थंय चव्हाण फॅमिली घेतले आणि डायरेक्ट कुडाळात त्यांच्या जावयाकडे सोडतले. जेवणाचा काय तुमचा? जेवण चव्हाणांच्या जावयाकडेच होताला. त्यानंतर एकदा जेवण करून झाले मग 3 वाजता कणकवलीत जातले माझ्या मेवणीकडे. संध्याकाळचा नाश्ता तिच्याकडे. एकदा काय नाश्ता झालो मग तिका उचलतले सॉरी तिका गाडीत भरतले आणि तिका घेऊन तिच्या माहेरी म्हणजे माझ्या सासरवाडीत नेऊन सोडतले. तिका सोडतले आणि माझ्या बायकोक घेऊन पुन्हा आपल्या गावी म्हणजे महानात येतले. जेवणाचा काय? सासरवाडीत जेवण कसं वाटतं? बरोबर नाही ना? वाईच तरी खावा प्रसादापुरता. ठीक आहे प्रसादापुरती पानाक लावा ता जेवतले आणि हाय परत महानात येतले. त्यानंतर जाऊया 9 वाजता. आमका काय सण बिन नाही आहेत काय? हा आमची आरती ठीक आहे. त्यानंतर 10 वाजता. 10 वाजता आमच्या भजनी मंडळात घेऊन कांदळ गावात जाऊचा. कसा नाही जमताला आपण नाही. हा परवा सकाळी हे बघा कसा 5 दिवस तुम्ही काय सांगूच नका. कोकण रेल्वे जशी 3 महिने अगोदर बुकिंग करूची लागतं ना तसे आम्ही कोकणातले रिक्षावाले आहेत ना दरवर्षी ठरलेल्या माणसाकडे ठरलेले दिवस बुकच असतो. तुम्ही एक काम करा ना 6व्या दिवसाची बुकिंग घ्यावा ना. भांगला वरान नाही त्यांचा गणपतीत 5 दिवसाचा 6 दिवशी जाऊन काय करू? चल येतोय.